बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आपल्या विविध मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षक संघटना व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली गुरुवारी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. आज 9 जुलै 2026 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात आंदोलन आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हे आंदोलन आम्ही उभारलेलं होतं, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मान्य आदेश लागू केल्यामुळे या आंदोलनाला मान्य जिल्हाधिकारी यांनी परवानगी आणि पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. परंतु मोर्चा स्थगित केलेला आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळजवळ 90% शाळा या आज या आंदोलनामध्ये बंद आहेत आणि 90% शाळा या आंदोलनात शिक्षक हे सहभागी झाले आहेत. फक्त 10% शाळा ज्या शिल्लक राहिल्या आहेत ते शिक्षण सेवक ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणच्या शाळा या चालू आहेत. त्यामुळे 10% शाळा या चालू आहेत. या आंदोलनातले महत्त्वाचे आमचे जे विषय आहेत ते विषय म्हणजे TET अनिवार्य महाराष्ट्र शासनाने केलेली आहे TETच्या विरोधात. त्यानंतर संच मान्यतेचं जे धोरण आहे महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 जे संच मान्यता धोरण आहे त्या संच मान्यतेच्या धोरणाच्या विरोधात आणि महत्त्वाचं जे BLOचं काम शिक्षकांवर जे लादलेलं आहे त्या BLOच्या कामातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिक्षकांना कार्यकृत करावं अशी महत्त्वाच्या मागण्या घेऊन आणि आंतरजिल्हा बदली जो टप्पा आहे तो टप्पा बदलीचा टप्पा सुरू करावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या संघटनांच्या वतीने एकही शिक्षक संघटना अशी बाजूला नाही की सगळ्या संघटना एका झेंड्याखाली येऊन आज महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर सर्व संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला. फक्त आम्ही आमचा मोर्चा या तत्कालीन कारणामुळे स्थगित केलेला आहे. या सगळ्या मागण्यांचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना देण्यासाठी त्यांच्याद्वारे ते देण्यासाठी आज सगळ्या संघटनेच्या वतीने आम्ही गेलेलो आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या 17 संघटना आहेत त्या 17 संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आपण सर्वजण पत्रकार सुद्धा आमच्या शिक्षकांच्या बाजूने नेहमी आहात अशा पद्धतीनं राहावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. हां, आणि हे आंदोलन जरी स्थगित झालं असलं तरी नजीकच्या कालावधीमध्ये आम्ही सर्व संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना शिक्षकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात आणि या प्रश्नाच्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन छेडणार आहोत सगळ्या संघटनांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून.